माणूस जन्माला येतो आणि एक दिवस मरतो. जन्माला माणूस येतो आणि एक दिवस तो मरतो. जन्म आणि मरण याच्यामध्ये जीवन, जन्म आणि मरण याच्यामध्ये जीवन. आता हे जीवन आपल्याला जगायचं आहे. कसं जगायचं आहे? सुखी, यशस्वी आणि समृद्ध, तीन गोष्टी आहेत. कारण की नाही, सुखी, यशस्वी आणि समृद्ध असं जीवन आपल्याला जगायचं आहे. आणि हेच आपलं खरं उद्दिष्ट आहे. आपल्या मानवी जीवनाचं, जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाचं हेच उद्दिष्ट आहे. त्याला सुख पाहिजे, त्याला समृद्धी पाहिजे आणि त्याला यश पाहिजे. तीन गोष्टी त्याला पाहिजेच माणसाला. आणि म्हणून हे आपल्या जीवनाचं वास्तविक साध्य आहे. आणि त्याच्यासाठी मग साधना जी आहे ती महत्त्वाची. मग साधना काय असा प्रश्न निर्माण पडलो. साधना काय? साधना म्हणजे आपण ते प्राप्त करून घेण्यासाठी जे विशिष्ट दिशेने प्रयत्न करतो त्याला साधना असं आपण म्हणतो. आणि या प्रयत्नामध्ये अनेक घटक असतात. आपल्याला जर सुख, यश आणि समृद्धी ह्या तीन गोष्टी जर पाहिजे असतील तर हे प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला अनेक फॅक्टर्स, ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो अनेक घटक, त्यांचा संबंध असतो. आणि या सर्व याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे परमेश्वर. हे लक्षात ठेवलं पाहिजे की जीवन जगणं हीच साधन असं आम्ही ज्याला म्हणतो तेव्हा सर्वात इम्पॉर्टंट फॅक्टर म्हणजे परमेश्वर. परमेश्वर हा इतका इम्पॉर्टंट फॅक्टर आहे की तुमचं जीवन सुखी करायचं, यशस्वी करायचं आणि समृद्ध करायचं त्याचा परमेश्वराशी डायरेक्ट संबंध आहे. मी डायरेक्ट हा शब्द वापरतो, हा इनडायरेक्ट म्हणत नाही, डायरेक्ट संबंध आहे. आता इथे मी अशा तऱ्हेने म्हटल्याबरोबर परमेश्वर आहे का हा प्रश्न निर्माण होत नाही. बघा, जीवनविद्या काय सांगते की आपल्या सुख, यश आणि समृद्धी हे आपल्या जीवनाचं साध्य आहे. आणि हे जर साध्य आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये जे विविध फॅक्टर्स आहेत, घटक आहेत, त्याच्यामध्ये परमेश्वर हा सर्वात महत्त्वाचा फॅक्टर. आणि त्या तो जो परमेश्वर आहे त्याचा आपल्या जीवनाशी डायरेक्ट संबंध आहे. आणि हा डायरेक्ट संबंध आपण कधी लक्षात घेत नाही. पहिली गोष्ट म्हणजे अशी की आपण ज्यावेळेला परमेश्वर असं म्हणतो त्या परमेश्वर म्हणजे काय हेच आपल्याला ठाऊक नाही. मी मागल्या खेपेला सांगितलं होतं की पुष्कळ लोक म्हणतो आम्हाला देवाचा साक्षात्कार करून पाहिजे, परमेश्वराचा साक्षात्कार झाला पाहिजे असं म्हणतात. तर मी त्यांना विचारलं, तुम्हाला साक्षात्कार झाला पाहिजे म्हणजे काय झालं पाहिजे? साक्षात्कार म्हणजे काय? परमेश्वर पाहिजे म्हणजे काय पाहिजे? नाही उत्तर देत आहेत. कितीतरी लोकांना परमार्थात पडलेल्या, पडलेल्या हा शब्द जरा अंडरलाईन करायचा. परमार्थात लोक पडतात, कळलं की नाही? राजकारणात लोक पडतात, प्रेमात लोक पडतात, कळलं की नाही? आणि खड्ड्यात पडतात. विनोदाचा भाग सोडूया आपण. पण सांगायचा मुद्दा असा की परमार्थामध्ये जेव्हा लोक पडतात म्हणजे प्रवेश करतात तेव्हा त्यांना परमेश्वर हा जो एक महत्त्वाचा घटक आपल्या जीवनाचा जो आहे, मी याला घटक म्हणतो, परमेश्वर आपल्या जीवनाचा एक घटक आहे, एकमेव घटक नाही, महत्त्वाचा घटक आहे, कळलं की नाही? आणि बाकीचे घटक आहेत ते आपण नंतर बघू, पण पहिला परमेश्वर हा महत्त्वाचा घटक आहे. आणि हा जो घटक आहे त्याच्याबद्दल आपल्याला कमालीचं अज्ञान आहे, कमालीचं अज्ञान आहे. निर्बुद्धपणा ज्याला आपण म्हणतो तो परमेश्वर या विषयासंबंधी लोकांच्या मनामध्ये अशा निर्बुद्धपणा आहे, त्यांच्या ठिकाणी जो एक अडाणीपणा आहे. आणि त्या निर्बुद्धपणातून आणि अडाणीपणातून आणि अज्ञानातून अनेक प्रकारच्या अंधश्रद्धा निर्माण झाल्या, अनेक प्रकारच्या अंधश्रद्धा निर्माण झाल्या. हे तर एकच कारण की परमेश्वर हा महत्त्वाचा घटक आहे, त्याचा आपल्या जीवनाशी डायरेक्ट संबंध आहे. पण परमेश्वर म्हणजे काय हेच जर कळलं नाही
तर तो काय करणार? त्याचा संबंध आपला काय हेच जर समजलं नाही तर तो संबंध ठेवणार कसा? आणि म्हणून नवरा आणि बायकोचा संबंध एकदा जडल्यानंतर मग संबंध ठेवण्याचा आणि तो वाढवणं वगैरे हा नंतरचा प्रश्न येतो. तसं परमेश्वराचा संबंध जो आहे आणि हा जो संबंध जो आहे हा जर आपल्याला जर नीट समजला नाही आणि परमेश्वर म्हणजे काय हे जर कळलं नाही तर हा महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे घटक त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होतं. आज अशी परिस्थिती आहे की परमेश्वर म्हणजे एक हवेतल्या गोष्टी म्हणतो आपण त्यापैकी झालेलं आहे. आपण हवेतल्या काही काही गोष्टी बोलतो बघा, एक मोक्ष भिक्ष वगैरे जे हवेतल्या गोष्टी, तसं परमेश्वर हा एक विषय असा आहे की तो हवेतल्या गोष्टीसारखा आहे. कळलं की नाही? अगदी राजकारणाच्या भाषेत सांगायचं म्हणजे सेक्युलरिझम हा जो शब्द आहे ना तो हवेतला शब्द आहे. सेक्युलरिझम म्हणजे काय विचारलं ना धड कोणी सांगत नाही आणि जे सांगतात ते चुकीचं सांगतात. कळलं की नाही? हवेतला शब्द आहे तो. सेक्युलरिझम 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 बोलत राहायचं. पण सेक्युलरिझम म्हणजे नेमकं काय एक वेगळं सांगणार. तो म्हणा सर्व धर्म समभाव म्हणजे सेक्युलरिझम, दुसरा सांगणार धर्माला जीवनात स्थान नाही म्हणजे सेक्युलरिझम वगैरे वगैरे असं निन्ने अर्थ प्रत्येक जण सांगतो. म्हणजे याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की सेक्युलरिझम बद्दल आपण खूप बोलतो पण सेक्युलरिझम म्हणजे काय विचारलं तर कोणाला माहीत नाही. मग जीवन उद्या काय सांगतं सेक्युलरिझम बद्दल? आता विषय आला म्हणून सांगतो, त्याच्याशी आपला काही संबंध नाही म्हटला तर आहे, नाही आणि आहे दोन्ही आहे. कारण जीवनविद्येचा जीवनाशी संबंध आहे आणि म्हणून सगळ्याशी संबंध जीवनविद्येचा येतो. आता सेक्युलरिझम म्हणजे जीवनविद्या काय सांगते? जीवनविद्या असं सांगते की धर्माचं स्थान फक्त घरात आणि प्रार्थनास्थळी, अन्य कुठेही धर्म येता कामा नये. आमचा सेक्युलरिझम हाय. जीवनविद्येचा सेक्युलरिझम काय सांगतो? की धर्म हा फक्त घरात आणि प्रार्थनास्थळी, या व्यतिरिक्त धर्म नावाची गोष्ट जीवनाच्या अन्य क्षेत्रामध्ये येता कामा नये. हा याला आम्ही सेक्युलरिझम म्हणतो. आणि हा जो सेक्युलरिझम जर तुम्ही अंमलात आणला तर आज जे अनेक प्रश्न निर्माण होतात ते होणारच नाही, ते होणारच नाही. धर्माला स्थान फक्त घरात आणि प्रार्थनास्थळी. कळलं की नाही? आणि म्हणून एक सेक्युलरिझमची व्याख्या आम्ही अशी करतो. तात्पर्य हवेमध्ये आपण जे बोलतो त्यापैकी परमेश्वर हा विषय हवेत बोलण्याचा आहे. जीवनविद्येला कुठल्याही गोष्टी हवेत बोलायला नको आहे. जीवनविद्या सांगते हा सूर्य हा जयंत. जीवनविद्येचं जे तत्वज्ञान आहे त्याचं जे वैशिष्ट्य आहे ना ते हे आहे की हा सूर्य हा जयंत. कळलं की नाही? इथे तर्क कुतर्क वगैरे वगैरे गोष्टी नाही, अनुमान वगैरे गोष्टी नाही. हा सूर्य जयंत हा जीवनविद्येचा सिद्धांत आहे. आणि म्हणून परमेश्वर हा जो विषय आहे तो आपण बारकाईनं पाहिल्याशिवाय परमेश्वर म्हणजे काय समजणार नाही. परमेश्वराशी संबंध ठेवायचा म्हणजे काय ते कळणार नाही. संबंध ठेवल्याने त्याच्यातून काय निर्माण होतं ते कळणार नाही. आणि म्हणून परमेश्वराविषयी हा पहिला आपण महत्त्वाचा फॅक्टर म्हणून घेतलेला आहे. मी मागल्या खेपेला सांगितलं होतं की परमेश्वर कसा आहे, अत्यंत सूक्ष्म आहे. किती सूक्ष्म आहे? अत्यंत सूक्ष्म. पण त्याचबरोबर परमेश्वर अतिशय व्यापक आहे. कळलं की नाही? अतिशय व्यापक आहे. थोडक्यात आपण परमेश्वराला सहज पाहू शकतो. आपण परमेश्वराला सहज पाहू शकतो म्हणजे अनुभवू शकतो. पाहू शकतो याचा अर्थ अनुभवू शकतो. आणि पाहता पण येतं पण ते वेगळ्या अर्थाने, ते आपण नंतर बघू, ते आपण नंतर बघू. पण हा जो सूक्ष्म स्वरूप असा जो परमेश्वर आहे हा किती सूक्ष्म आहे, किती सूक्ष्म आहे की त्याच्यापेक्षा सूक्ष्म या जगात दुसरं नाही. त्याच्यापेक्षा सूक्ष्म या जगात दुसरं काहीही नाही, इतका तो सूक्ष्म आहे. असा हा परमेश्वर जो सूक्ष्म आहे तो जितका सूक्ष्म आहे तितका तो उघड आहे.
इतका तो उघड आहे. म्हणून संत काय सांगतात, सहज असतशी देव कसा आहे, सहज असतशी असे सायासे फुटे नासे. म्हणूनही सायासे सांडूनी तू त्याला पहा असं म्हटलेलं आहे. कळलं की नाही की परमेश्वर कसा आहे, सहज असतशी असते सायासे फुटे नासे. काय म्हटलंय, सहज देव असतची असे, तो सहज आहे. सायास जर तुम्ही कराल ना फुटे नासे, म्हणजे तो दूर जातो, तुम्ही हाताला लागत नाही. म्हणूनही सहज सांडून सायासी पडोची नाही. म्हणून सहजपणा आहे जो आहे तो सांडून म्हणजे सोडून सायासी पडोची नाही. हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर महाराज हेच सांगतात, कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित उगाराय निवांत शिणसी वाया. सांगितलेलं की नाही, त्याने सांगितलं शिणसी वाया, वाया शिणू नकोस, सायास करू नकोस, कष्ट करू नकोस, प्रयास करू नकोस, आणि प्रयागलाही जाण्याची गरज नाही. इतका परमेश्वर सहज आहे, इतका सहज आहे. मग इतका जर परमेश्वर सहज आहे, मग तो आम्हाला का नाही मिळत? तो मिळत नाही तुम्हाला असं कोणी सांगितलेलं आहे? तुम्हाला मिळत नाही असं कोणी सांगितलेलं आहे? पण तुम्हाला मिळावा अशी तुम्हाला इच्छाच नाहीये. परमेश्वर, मी मगाही सांगितलं, आपण हवेतल्या गोष्टी बोलतो. कळलं की नाही, परमेश्वर ही गोष्ट आपण हवेतली बोलतो, त्यामुळे तो मिळवण्यासाठी आणि त्याचं जे रूप आणि स्वरूप आहे त्याबद्दल आपल्याला काही कल्पनाच नाही आहे, कोणी करूनही देत नाही. आज परमार्थाच्या क्षेत्रामध्ये जो गोंधळ आहे, तो गोंधळ राजकारणात पण नाही. राजकारणात सर्वात मोठा गोंधळ आहे, सगळ्यात गोंधळ राजकारणात. पण त्याच्याही पेक्षा अधिक गोंधळ परमार्थात आहे. कळलं की नाही, म्हणजे गोंधळी सुद्धा गोंधळ घालणार नाही, इतका प्रचंड गोंधळ या परमार्थाच्या क्षेत्रामध्ये आहे. आणि म्हणून परमार्थाच्या क्षेत्रामध्ये अंधश्रद्धा, अज्ञान, चुकीच्या कल्पना, चुकीच्या भावना, मग त्याच्यातून होणारा उद्रेक, त्याच्यातून होणारे दंगे धोपे, त्याच्यातून होणारे लढाया, त्याच्यातून होणारे युद्ध, हा सगळा जो प्रकार आहे ना, हा वेड्यांचा बाजार. हा सगळा जो प्रकार आहे ना, तो वेड्यांचा बाजार आहे. म्हणून हा जग म्हणजे काय, जग म्हणजे वेड्यांचा बाजार आहे असं जीवन विधान. जग म्हणजे वेड्यांचं बाजार, म्हणजे मनोरुग्ण म्हणतो ना आपण, मनोरुग्ण. जगामध्ये मनोरुग्ण लोक फार आहेत, जे खरोखरच मनाने ज्यांना आरोग्य आहे असे लोक फार थोडे आहेत. पण मनोरुग्ण ज्याला म्हणतात ते लोक जगात फार आहेत. आता परवा एका भावाने दुसऱ्या भावाला गोळी घातली, मनोरुग्ण म्हणून घातली ना. एक भाऊ दुसऱ्या भावाला गोळी घालतो, तो मनोरुग्ण होता म्हणून त्याने गोळी घातली. तो जर मनोरुग्ण नसता तर गोळी घातली नसती. हिटलरने जे काही केलं, मनोरुग्ण होता, सुरुवातीला बरा होता, पण नंतर तो बिघडत बिघडत गेला, त्याचा तो इतका मनोरुग्ण झाला की शेवटी स्वतःची आत्महत्या करावी लागली. त्याने स्वतःची आत्महत्या स्वतःच्या पिस्तुलाने केली. इथे एक भाऊ दुसऱ्या भावाला गोळी घालतो, पण इथे स्वतःची आत्महत्या, स्वतः त्यांनी स्वतःला गोळी घातली. कोणी? हिटलर. हिटलर मनोरुग्ण होता. स्टॅलिन मनोरुग्ण होता. कळलं की नाही, हे सगळे मनोरुग्ण असतात. आणि म्हणून आता आपल्या राष्ट्रावर ज्यांनी आक्रमण केली आणि अनेक लोकांना ठार मारलं, हे जे आक्रमण करणारे लोक होतात ना राष्ट्रावर, आपल्या राष्ट्रावर ज्याने ज्याने आक्रमण केली, कळलं की नाही, मग ते अफगाणिस्तानातून म्हणा, मंगोलियातून म्हणा, किंवा तुर्कस्तानातून म्हणा, किंवा इंग्लंड, पोर्तुगाल इथून म्हणा, फ्रान्स, या सगळ्यांनी आपल्यावर जे अत्याचार केले ते कशाचं लक्षण? मनोरुग्णाचंच लक्षण. ते मनोरुग्णाचंच लक्षण. म्हणून जीवन विद्या असं सांगते, बघा भारतीय संस्कृतीमध्ये असे अत्याचार कोणी केलेले नाही. तुम्ही भारतीय संस्कृतीचा इतिहास बघा,
भारताने कोणावरही आक्रमण केलं नाही. धर्मांतर करण्यासाठी भारतीय संस्कृतीने कोणालाही जबरदस्ती केली नाही, कोणालाही ठार मारलं नाही, कोणाचा छळ केला नाही, कोणाला जाळलं नाही. हे भारतीय संस्कृतीचं लक्षण. भारतीय संस्कृती सर्वात श्रेष्ठ असं आम्ही जे म्हणतो त्याचं कारण हे आहे की भारतीय संस्कृतीने कोणावरही आणि अन्याय केला नाही. उलट बाहेरच्या लोकांना या या म्हणून त्यांना आपल्या राष्ट्रामध्ये चांगलं मानाचं स्थान दिलं. पारशी लोक आपण म्हणतो बघा, ते इराणमधून आले पारशी लोक. हे जे इराणमधून जे पारशी लोक आले त्यांना सर्व ठिकाणी सर्वांनी पळो की सळो करून टाकलं. पण ते स्थिर झाले हिंदुस्थानात, ते स्थिर झाले हिंदुस्थानात. आणि हिंदुस्थानात ते सुखात समाधानच जगले. ज्यू समाज जो आहे तो हिंदुस्थानामध्ये सुखात समाधानही जगतो, पण इतर कुठे गेला ना की त्यांचा छळ. कशाचं लक्षण आहे? भारतीय संस्कृतीचं लक्षण आहे. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की ज्याला आपण परमेश्वर असं आपण म्हणतो, हा परमेश्वर जर समजला नाही तर सगळा गोंधळ कळलं की नाही, सगळा गोंधळ. आणि म्हणून परमेश्वर हा विषय जर समजायचा असेल तर पहिली गोष्ट म्हणजे तो असा विषयच नाही आहे की तो आपल्याला उपलब्ध नाही. परमेश्वर तुम्हाला सहज उपलब्ध आहे. आता या क्षणाला सुद्धा सहज असतची असे, सायासे फुटे नासे. म्हणूनही सहज सांडोनी सायासी पडो की नाही. किती सुंदर सांगितलंय संतांनी की परमेश्वर सहज आहे. आणि हा सहज कसा आहे, किती तो सहज आहे की त्याच्यातून आपण सगळे व्यवहार करतो, त्याच्यात आपण सगळे व्यवहार करतो. उठणं बटणं खाणं पिणं, एके ठिकाणी जनाबाईने फार सुंदर म्हटलंय, देव खाते देव पिते देवावरी मी निजते. कोण म्हणत? जनाबाई. कळलं की नाही? काय सुंदर म्हणजे देवा देवाबद्दल बोलत असताना तो किती सुलभ आहे, तो किती सहज आहे हे जनाबाई सांगते. त्याचं कारण का की हा जो परमेश्वर परमेश्वर ज्याला आपण म्हणतो हा सहज आहे, तो सहज सुलभ आहे. आपण आज त्याच्यामध्ये आहोत, त्याच्यात व्यवहार करतो आहोत, उठणं बसणं खाणं पिणं सगळं त्याच्यात. आणि तरी आपण म्हणतो देव आहे कुठे, परमेश्वर आहे कुठे. मी एकदा उदाहरण दिलं होतं ते पुन्हा सांगतो. पाण्यामध्ये मासा असतो, पाण्यामध्ये मासा असतो, तो मासा कुठेही गेला ना तरी पाण्यात. त्याला पाण्याचा शोध करायला पाहिजे का? अहो मला पाण्याचा साक्षात्कार झाला पाहिजे असं जर एखादा मासा म्हणे तर त्याला ठाण्याच्या इस्पिटलमध्ये नेलं पाहिजे. एखादा मासा म्हणेल, त्याला जो वाचा फुटली असं धरूया, मला पाण्याचा साक्षात्कार झाला पाहिजे. कळलं की नाही? पाणी मला प्रसन्न झालं पाहिजे. कळलं की नाही? मला पाण्याची भेट झाली पाहिजे. अरे गाढवं, तू पाण्यातच आहेस, आता तू कोणाला भेटणार आणि कोणाचा साक्षात्कार? तर सांगायचा मुद्दा असा, अरे तू पाण्यातच आहेस, पाण्यात तुझं बसणं उठणं खाणं पिणं सगळं पाण्यात आहे. तू जाशील तिकडे पाणी आहे. आणि तू म्हणतो मला पाण्याचा शोध करायचा. आता पाण्याचा शोध करायला जर मासा निघाला तर तुम्ही काय म्हणणार? मासा आणि माणूस किती फरक आहे बघा. सोड आहे मासा आणि माणूस. कळलं की नाही? मासा कुठेही गेला तरी पाण्यात, तसा माणूस कुठेही गेला तरी देवात. देवात म्हणजे परमेश्वरात. आता परमेश्वर देव यात समानार्थी शब्द आपण सध्या वापरूया, त्यात थोडा फरक आहे तो नंतर बघू. पण माणूस कुठेही गेला तरी तो परमेश्वरात, देवात. कुठे गेला तर बसणं खाणं पिणं देवात म्हणजे परमेश्वर. असं असून सुद्धा आपण म्हणतो आम्हाला परमेश्वराचा साक्षात्कार झाला. मासा पाण्यात आहे आणि पाण्याचा शोध करतो असं आपण धरू, आणि माणूस हा देवात आहे आणि देवाचा शोध करतो. इकडे त्याला पाणी पाहिजे असतं, इथे चक्र पाणी. कळलं की नाही? इथे चक्र पाणी. म्हणून आपण जिथे जाऊ तिथे चक्र पाणी आपल्या बरोबर. म्हणून सहज सह देव असं म्हणतो ना, देव आपल्या सह सदोदित आहे.
कळलं की नाही, कुठे जाल तिकडे तो आहे, कुठे जाल तिकडे तो आहे, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती. हे फक्त तुकाराम महाराजांना नाही, आपल्याला पण तेच आहे, पण तुकाराम महाराजांनी ते ओळखलं, आम्ही ते ओळखलं. मग आता हे ओळखायचं का न ओळखायचं हे कोणी ठरवायचं? हे तू ठरवायचं, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.